नमस्कार मंडळी, यशवंत उंच भरारी स्वप्नपूर्तीच्या या कार्यक्रमात मी पद्मकुमार पाटील आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपण सर्व जाणताच या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या यशवंतांच्या यशोगाथा आपल्या समोर घेऊन येत असतो. या यशवंतांशी आपण बातचीत करत असतो आणि त्यांचा यशप्राप्तीचा प्रवास त्यांच्याकडूनच जाणून घेत असतो. आजच्या कार्यक्रमातही आज आपल्यासोबत असेच एक यशवंत बातचीत करणार आहेत, त्यांचा यशप्राप्तीचा प्रवास आपल्या सर्वांसमोर सांगणार आहेत. तर ते आजचे जे आपले यशवंत आहेत ते आहेत सन्माननीय डॉक्टर चंद्रकांत ज्ञानबाराव सावंत, जे मुक्काम पोस्ट कवठळी तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड या ठिकाणाहून आहेत आणि ते सध्या केंद्रीय कृषी विद्यापीठ इम्फाळ मणिपूर अंतर्गत उद्यान विद्या महाविद्यालय थेंजॉल मिझोरम या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक तथा कृषी शास्त्रज्ञ पीक संरक्षण म्हणून कार्यरत आहेत. सरांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून कृषी कीटकशास्त्र विभागातून आचार्य पदवीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर कृषी पदवी आणि पदव्युत्तर पदवीचं शिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणाहून पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर सरांनी सिनियर रिसर्च फेलो अँड टेक्निकल ऑफिसर, त्याचबरोबर रिसर्च असोसिएट म्हणून देखील काम केलेलं आहे. सरांचे आतापर्यंत 30 पेक्षा जास्त लोकप्रिय लेख प्रकाशित झालेले आहेत, त्याचबरोबर 20 पेक्षा जास्त त्यांनी संशोधनपर लेख देखील लिहिलेले आहेत. वेगवेगळ्या सायंटिफिक असोसिएशनचे ते आजीवन सभासद देखील आहेत. पदव्युत्तर पदवीकर्ता सरांना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे दिला जाणारा लेट गोपाल किशन काळे प्राईज या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांना गुणवंत विद्यार्थी म्हणून देखील गौरवण्यात आलं होतं. भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयाच्या विज्ञान व तंत्रज्ञान विभागामार्फत देण्यात येणारी इन्स्पायर फेलोशिप ही सरांना आचार्य पदवीच्या संशोधन आचार्य पदवीमध्ये संशोधन करण्यासाठी प्राप्त झालेली आहे. तर असे हे आजचे यशवंत आहेत. तर मी सरांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार सर. सर, जेव्हा आपल्याला समजलं की आपली या पदासाठी म्हणजे सहाय्यक प्राध्यापक तथा कृषी शास्त्रज्ञ पीक संरक्षण म्हणून निवड झाली हे जेव्हा आपल्याला समजलं, तर तेव्हा आपली प्रतिक्रिया काय होती? खरं म्हणजे आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करायचं म्हटल्यानंतर आपल्याला यश हे आपण आपल्या स्वप्नामध्ये आणि एका डोक्यामध्ये मिळणारच आहे असं आपण एक कन्सिडरेशन विचारलं म्हटलं तर आपण डोक्यामध्ये, पण ऍक्च्युअली ज्यावेळेस सक्सेस भेटतं, ज्यावेळेस यश आपल्याला भेटतं, त्यावेळेस आनंद हा एकदम हा म्हणजे शब्दामध्ये व्यक्त न करण्यासारखा आहे. ज्यावेळेस मला माझा रिझल्ट आलाय आणि माझं सिलेक्शन झालं या पोस्टसाठी, त्यावेळेस नक्कीच मला खूप आनंद होता. आणि असं एक मनामध्ये वाटत होतं की आपण इतके दिवस पेशन्स ठेवलेत, आपण इतके दिवस एक सातत्य ठेवले आपल्या कामामध्ये आणि एक हार्डवर्क जे असतं ते ठेवलं होतं. ह्या सगळ्यांचा एकत्रित प्रेरणा म्हणजे यश मिळालं. आणि ज्यावेळेस मला एक कळालं, म्हणजे ॲक्च्युली मी ज्यावेळेस मला रिझल्ट लागला त्यावेळेस माझ्या एका मित्राने मला फोन करून तुझा पण रिझल्ट आलेला आहे असं त्यांनी सांगितल्यावरती अतिशय आनंद एकदम दुगुण झाला होता. आणि त्यानंतर मग मी माझा ईमेलला पण त्यांचं कॉल लेटर आलं होतं आणि जॉईनिंग ऑर्डर. त्यानंतर सुद्धा मी बघितल्यानंतर सर्वात पहिले मी घरी फोन करून आई वडिलांना ह्याची माहिती दिली आणि त्यानंतर सर्व मित्रांना सुद्धा याची माहिती दिली. खूपच छान सर. एखादा आपण स्वप्न पाहत असतो आणि ते सत्यात जेव्हा येतं किंवा ते आपण जेव्हा आत्मसात करतो आपण मिळवतो तेव्हा होणारा आनंद हा नक्कीच खूप मनाला ताजेतवान आणि ऊर्जा देणार असतो. असाच काहीसा अनुभव आपला हा कदाचित असेल. तर आपण जे काही हे यश मिळवलेलं आहे तर हे यश कशामुळे आपल्याला मिळालं किंवा आपण कशामुळे यशस्वी होऊ शकला असं आपल्याला वाटतं? मुळातच ज्यावेळेस MSc ऍग्रिकल्चरचं शिक्षण घेत असताना कीटकशास्त्र या विषयामध्ये करिअर करायचं असा एक मनाशी आपण गाठ बांधलेली होती. त्यानंतर MSc पासूनच प्रयत्न म्हणजे एक आपण ज्याला ओढ आपण या विषयाकडे ओढ कंटिन्युअसली नवीन नवीन शिकण्याची पद्धत नवीन नवीन एक क्युरिओसिटी जी असते आपण ती या विषयाकडे मला ओढत नाही ती क्युरिओसिटी जी असते ती. आणि ज्यावेळेस आपल्याला कोणत्याही यशाला गवसणी करायची असते त्यावेळेस आपल्याला प्रयत्न तर हमखास करावेच लागतात, सातत्य पण त्या प्रयत्नामध्ये ठेवावे लागतं
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेशन्स. ज्यावेळेसही अकॅडमिक मध्ये ज्याला करिअर करायचे, संशोधनामध्ये ज्याला करिअर करायचे, त्याला पेशन्स हा खूप महत्वाचा असतो. त्याबरोबरच कंटिन्युअस सातत्यानं आपल्याला प्रयत्न करणे, न सोडून देता, न खचता आपण प्रयत्न करायला पाहिजेत असं मला वाटतंय. आणि नक्कीच ह्या गोष्टीचं जर आपण काळजी घेतली तर कोणाला यश मिळू शकतो. अगदी अगदी सर, अगदी सर, बरोबर आहे. कारण जर सातत्यानं आपण कष्ट करत राहिलो, आपल्याला जे स्वप्न आपण पाहिलेलं आहे ते साध्य करण्यासाठी, तर नक्कीच ते आपल्याला साध्य करणं शक्य आहे. आपण व्यक्ती कोणती असो की त्याची जे काही जडणघडण होत असते त्याच्यामध्ये त्याच्या कुटुंबाचा देखील खूप महत्वाचा वाटा असतो, तर आपल्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आपल्याला काय सांगता येईल? तसं पाहायला गेलं तर मी अतिशय म्हणजे मिडल क्लास फॅमिली जी असते आपली, ग्रामीण कुटुंबामधली फॅमिली मधूनच आलेलो आहे. तसं गावाकडे बघायला गेलं तर एक 6 एकर शेती आहे आणि ती पण कोरडवाची शेती आहे, त्यामुळे सगळे कुटुंबाची उपजीविका जी आहे ती शेतीवरच अवलंबून आहे. याच्या एक मिडल क्लास फॅमिली मधनं आलो आहे, त्या आई वडील आणि भाऊ आणि बहीण असा एक छोटासा परिवार आहे. आणि हे याचबरोबर लहानपणी सुद्धा मी शेतामध्ये सुद्धा आपण काम करत असायचो. आता पण कधी गेलं की आपण शेतामध्येच काम करत असतो. म्हणजे एवढं काही असं काही एक रॉयल फॅमिली बनणं आपण ज्याला असं काही पार्श्वभूमी नाही आहे, आपण एक ग्रामीण फॅमिली मधनं चाललेलो आहोत. अगदी सर, जेव्हा जर आपण जीवनाचा एक प्रवास करत असतो एक इच्छित ध्येयाकडे किंवा आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेकडे, तर एक आपल्या समोर कोणीतरी आदर्श असतो किंवा कोणीतरी आपली एक प्रेरणा असतो आणि त्यांच्यामुळे आपण एक तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आयुष्यामध्ये आपल्या वाटचाल करत असतो, तर आपला जो काही आतापर्यंत हा प्रवास आहे, तर ह्या प्रवासामध्ये आपला आदर्श किंवा आपली प्रेरणा कोण होता? नक्कीच आपल्या आपल्या जीवनामध्ये कोणीतरी आदर्श व्यक्ती हा असतोच. त्याचबरोबर आपल्याला आई वडील तर आपले हे पहिले आदर्श असतातच, प्रत्येकाचे आदर्श असतात. त्याचबरोबर तसं पाहायला गेलं तर माझे आदर्श म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. कारण मी अतिशय छत्रपती संभाजी महाराजांचं एकदम असं जे शंभूप्रेमी आपण ज्याला म्हणतो तसं मी आहे. त्यांनी ज्या कमी कालावधीमध्ये जे काही यश मिळवलं आहे, जे काही लढाया त्यांनी करून बऱ्याच शत्रूंना वेटीस धरलेलं आहे, म्हणजे ह्या सगळ्यांचा इतिहास एकच माझ्या मनामध्ये एक एक वेगळ्या प्रकारचा ठसा निर्माण करून एक जीवन जीवनामध्ये संघर्ष करण्याची एक ताकद जी असते ती यामधून दिसते. नक्कीच सर, कारण आपले व्यक्तिमत्वच असे आदर्श आहेत, जसं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, अगदी त्यांचं नाव जरी ऐकलं तरी मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या मनामध्ये येते, शरीरामध्ये येते, आणि आपण अगदी धाडसानं किंवा साहसानं धीरानं पुढे वाटचाल करत असतो. खूपच छान. तसंच जे आपण आता या पदावरती आपली निवड झालेली आहे, तर या संदर्भानं जे काही आपण अगदी BSc ला ऍडमिशन घेतलं असेल, नंतर MSc, त्यानंतर PhD, या प्रवासामध्ये आपण या पद्धतीचं जे काही आपल्याला सहाय्यक प्राध्यापक असो किंवा कृषी शास्त्रज्ञ, तर हे बनण्यासाठी आपण आतापर्यंतची तयारी कशा पद्धतीने केली किंवा असं आपण हे कधी ठरवलं होतं की आपल्याला हे बनायचं आहे असं काय? तसं जर पाहायला गेलं तर UG पासूनच, BSc ऍग्रिकल्चर पासूनच एक कृषी कीटकशास्त्र विषयाकडे एक ओढ निर्माण झाली होती. कारण शिक्षक कसे होते, डॉक्टर NK भुते, जे की आपल्या इथं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्येच कॉटन एंटमॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी एक या विषयाची अशा प्रकारची एक ओढ तयार करून त्यांचं एक ओरिएंटेशन जे असतं आपण टीचिंग ओरिएंटेशन किंवा एखाद्या सब्जेक्टची क्युरियोसिटी, त्यांच्यामुळे या विषयाची वाढत गेली. आणि एकंदरीतच BSc मध्ये सरांनी मला थोडंसं जरा नॅशनल लेवलची जी काही JRF एक्झामिनेशन असते त्यासाठी सुद्धा सरांनी मला मार्गदर्शन केलं. आणि त्याचबरोबर मग हे मार्गदर्शन करत असताना MSc मध्ये सुद्धा त्या विषयाचा जो काही ओढ आहे तो जास्तच वाढत गेला. आणि MSc मध्ये तर थोडं जरा आपण ज्याला मार्क पर्सेंटेज म्हणतो ते थोडं जास्तच भेटलं, आणि त्यामुळे एक गुणवंत विद्यार्थी म्हणून किंवा एक विद्यापीठाने गौरव केला म्हणून आणखीनही या विषयामध्ये आचार्य पदवी किंवा PhD करायचं ठरवलं. आणि एकंदरीतच हळूहळू असा या विषयाकडे कल वाढत जाऊन एक यामध्ये आपल्याला एक वेगळी संधी भेटू शकते त्या दृष्टीने प्रयत्नही केले, यश मिळालं.
आपले सर सहाय्यक प्राध्यापक तथा कृषी शास्त्रज्ञ पीक संरक्षक या पदावरती आपण सध्या कार्यरत आहात, तर ह्या ज्या काही पदासंदर्भात निवड प्रक्रिया आहे, तर त्या प्रक्रियेबद्दल आपल्याला काय सांगता येईल? म्हणजे कशा पद्धतीने होते, कोणते टप्पे असतात, किंवा अर्ज कसं भरायचे, किंवा ह्याची काही प्रक्रिया असेल की त्या एका विशिष्ट प्रक्रियेतून आपल्याला इथपर्यंत पोहोचता येतं, तर ती कशी आहे? तसं पाहायला गेलं तर आपण जे काही अदर एक्झामिनेशन जे असतात, जे आपली एमपीएससी असेल, यूपीएससी असेल, ह्या एक्झामच्या व्यतिरिक्त एक अकॅडमिकमध्ये करिअर करणाऱ्यांसाठी एक अशी सेपरेट एक्झामिनेशन काही होत नाही, नॅशनल लेवलला किंवा एक स्टेट लेवलला म्हणा करत नाही. पण एक विद्यापीठाचे नॉर्म्स असतात, रेग्युलेशन असतात, त्यानुसार ते ॲडव्हर्टाईजमेंट काढतात. हे मुलाखत ॲडव्हर्टाईजमेंट काढल्यानंतर मग ते ॲप्लिकेशन फॉर्म, त्याला आपण अर्ज म्हणतो, तो मागून घेतात. आणि त्याचबरोबर हे अर्ज मागून घेत असताना ते त्याचं शॉर्ट लिस्टिंग करतात. आपण आपण त्या विषयामधले आपण किती एक आपले लेख आहेत, आपण त्यामध्ये किती आपल्याकडे अवॉर्ड्स आहेत, एकंदरीत बायोडाटा जो असतो, बायोडाटा हा शॉर्ट लिस्ट करतात. त्यानंतर मध्ये पुन्हा आपण नेट क्वालिफाय आहात का, पीएचडी आहात का, पीएचडी मध्ये किती पर्सेंटेज आहे तुमचं, एमएससी मध्ये किती पर्सेंटेज आहे, एखादं गोल्ड मेडलिस्ट आहात का, हे सगळ्यांचं एकंदरीत परिणाम मुलाखतीला पात्र करण्यासाठी शॉर्ट लिस्ट करत असतात. आणि त्याच्या बेसिसवरतीच ते त्याला शॉर्ट लिस्ट करतात आणि इंटरव्ह्यूला कॉल करतात. अच्छा, तर आता आपण म्हटलात की या सगळ्या बायोडेटा असेल म्हणा, किंवा आपण जे काही आतापर्यंत करत आलेलं असेल, म्हणजे संशोधनपर लेख असतील म्हणा, किंवा आपले जे काही मार्क्स असतील आपले आतापर्यंत आपल्याला भेटलेले, या सगळ्याच्या आधारावरती किंवा आपला अनुभव आतापर्यंत कार्य करण्याचा, त्याच्या आधारावरती मुलाखतीसाठी आपल्याला शॉर्टलिस्ट केलं जातं. आपण देखील त्या प्रोसेसमध्ये आलेला आहात, तर हा मुलाखतीचा अनुभवाबद्दल आपल्याला काय सांगता येईल? म्हणजे कशा पद्धतीचं हे वातावरण असतो, अनुभव असतो, कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला या मुलाखतीमध्ये विचारले जातात, जर आपल्याला एखादी अशा प्रकारची जर आपल्याला एखादी अशी मुलाखत द्यायची असेल, तर आपण त्यासाठी तयारी पण कशा पद्धतीने करायला पाहिजे, या सगळ्याच गोष्टीबद्दल काय सांगता? साहजिकच आपल्याला एका विषयाशी समजा करिअर करायचं असेल, आपल्याला त्याची वाट निवडायची असेल, तर आपल्याला त्या विषयामध्ये सखोल अभ्यास असणं हा खूप महत्वाचा भाग आहे. त्याशिवाय आपल्याला आपलं सिलेक्शन होणार की नाही याची शाश्वती आपल्याला देता येत नाही. त्यासाठी आपल्याला पर्टिक्युलर त्या सब्जेक्टमध्ये खूप असं ज्ञान असं आवश्यक लागतं, आणि त्या बेसिसवरतीच जे काही इंटरव्ह्यू पॅनल असतं त्याविषयी त्या संबंधित क्वेश्चन विचारत असतात. आणि मी सुद्धा असेच जवळपास 5-6 ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म केले होते, कधी वैज्ञानिक अधिकारी किंवा कधी ज्युनियर सायंटिस्ट म्हणा, कधी असिस्टंट. त्यामध्ये ज्यावेळेस मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आलेला आहे सेंट्रल ऍग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी इम्फाळचा, त्यावेळेस मी नक्कीच नॉर्थ ईस्ट, आता ही युनिव्हर्सिटी पर्टिक्युलरली नॉर्थ ईस्टमध्ये आहे आणि आपल्या इकडलं महाराष्ट्रात आणखी सध्या तरी कोणी इकडे आलेलं नाही, म्हणजे नवीन ट्रेंडनुसार जुने लोक आहेत आपल्याकडे भरपूर करणारे, पण एक नवीन ठिकाणी दुसऱ्याचा नॉर्थ ईस्ट मध्ये येणं म्हणजे एक परदेशामध्ये अशासारखाच एक एक्सपिरियन्स, एक अनुभव. आणि अशा यांनी नॉर्थ ईस्ट मध्ये काम करत असताना परिस्थिती खूप प्रतिकूल आहे इकडे, जिथे आपल्यासारखी एवढी कम्फर्टेबल परिस्थिती नाही, ते या ठिकाणी ठेवावं लागतं. आणि मुलाखतीमध्ये ज्यावेळेस मला प्रश्न विचारले गेले, त्यावेळेस पहिल्यांदा मला माननीय कुलगुरू केंद्रीय कृषी विद्यापीठ इंफाळ यांनी पहिलाच प्रश्न केला की तुम्ही या ठिकाणी काम करण्यास उत्सुक आहात का? तर मी त्वरित सांगितलं की हो सर, मला जर आपण संधी दिली तर मी नक्कीच या ठिकाणी काम करण्याला तयार आहे. आणि त्याच दृष्टीने मग त्यांनी अदर बाकीच्या 5 जणांचं पॅनल होतं, आणि 5 जणांच्या पॅनलने आपल्या पर्टिक्युलर सब्जेक्टची एंटमॉलॉजीची कन्सर्निंग बरेच क्वेश्चन विचारले, आणि त्या बेसिसवरती मग त्यांनी जज करून 1 महिन्यानंतर रिझल्ट डिक्लेअर. अगदी सर, खूपच चांगला अनुभव आपला मुलाखतीचा होता. तर हे जी काय अशी प्रोसेस असते किंवा प्रक्रिया असते की आपण वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करत असतो, वेगवेगळ्या परीक्षांसाठी तयारी करत असतो, अगदी कष्ट देखील मनापासून करत असतो, पण असं करत असलो तरी देखील आपल्याला आपल्या प्रवासामध्ये आपल्याला कधी कधी अपयशाला देखील तोंड द्यावं लागतं, तर अशा पद्धतीचं अपयश आपल्या वाट्याला कधी आलं का? आणि जर आलं असेल तर आपण त्याच्यावरती कशा पद्धतीनं मात करून पुढे चालत राहिला आणि आज यशस्वी झालात? भरलेले होते आणि त्या ठिकाणी मला कसल्याही प्रकारचा त्यांचा कॉल आलेला नव्हता, किंवा काही सूचना त्यांची आलेली नव्हती, किंवा इंटरव्ह्यू वगैरे काही आहे त्या संबंधीमध्ये.
नक्कीच एक मनामध्ये वाटत होतं की यार आपण तर फॉर्म भरतो आहे, आपलं पण कॉलेज करत नाही, म्हणजे एक आपण बरोबर त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसत आहोत की नाही हा सुद्धा एक मनामध्ये एक म्हणजे डाऊट एक झाला आपण असं म्हणतो की आपल्यापेक्षा खूप लोक हुशार आहेत, भरपूर हुशार आहेत असं त्या ठिकाणी वाटायचं. पण नक्कीच न खचता आणखीन परत अप्लिकेशन परत गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आणि फायनली ही संधी मिळाली आणि मुलाखत सुद्धा गेली. आणि मला वाटतंय आपण सातत्यानं प्रयत्न केले, होप्स ज्या जर आपण आशा ज्या आहेत न सोडता परिश्रम कंटिन्युअसली ठेवत गेलो आणि त्यामुळेच मला वाटतं एकंदरीत याचा रिझल्ट हा यश भेटला आहे. अगदी सर, अगदी सर, कारण या सातत्यपूर्ण प्रयत्नातूनच आपण या यशाला गवसणी घालेली आहे, घातलेली आहे, त्यात मुळीच तिथे मात्र शंका नाही. आतापर्यंतचा जो काही आपला जीवनाचा हा प्रवास होता, तर जीवनाबद्दलचा अनुभव म्हणून एक प्रेक्षकांसाठी काय संदेश सांगता येईल आपल्याला? कोणतीही गोष्ट जर आपल्याला करायची असेल, कोणत्याही विषयामध्ये आपल्याला करिअर करायचं असेल, तर आपल्याला मुळातच त्या विषयामध्ये आपल्याला पूर्ण तयारी करावीच लागते. आणि एक आवड ज्याला आपण म्हणतो, जर आवड असेल तर त्या गोष्टीकडे आपण जायला हरकत नाही, जर आवड नसेल तर बळजबरीनं कोणतीही गोष्ट करण्याला काही हरकत नाही. मी सुद्धा एक कोणत्याही मिडल क्लास फॅमिलीमध्ये आल्यामुळे नोकरी हा एक महत्त्वाचा भाग असतो, एक इम्पॉर्टंट भाग असतो आणि आपल्याला वाटतं की लवकर नोकरी लागावी त्या दृष्टीने मलाही सुद्धा नोकरी लवकर लागावी या दृष्टीने मी सुद्धा प्रयत्न केले होते. त्यासाठी बँकिंगची काही तयारी ती सुद्धा केली होती, माझं मन काही बँकिंगमध्ये काही लागत नव्हतं, म्हणून मी 2-3 प्रयत्नामध्ये बँकेत तयारी करणं सोडून देऊन माझ्या विषयाकडे मेन फोकस केलं. आणि प्रत्येकाने असंच मला वाटतं की फॉलो केल्यानंतर, असंच अवलंबल्यानंतर एक यश नक्कीच भेटेल. आवड असेल तरच त्या ठिकाणी आपल्याला एक काम करायला एक वावा भेटते. आणि नक्कीच प्रयत्न असावे लागतात, सातत्य ठेवावे लागतं आणि पेशन्स सगळ्यात महत्वाचं. पेशन्स हा एक आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आज ना उद्या, उद्या नाही तर परवा, परवा नाही तर त्याच्यानंतर आपल्याला यश हे नक्कीच भेटणार आहे. त्यासाठी आपण खचून न जाता परत परत त्या विषयामध्ये म्हणा किंवा त्या एक्झामिनेशनमध्ये आपण स्वतःला किती झुकून देऊ शकतो हे एक महत्वाचं पार्ट आहे. मला वाटतं की आपण या सगळ्या गोष्टींचं पालन केल्यानंतर यश नक्कीच भेटेल असं मला एक आशा. अगदी सर, संयम, सातत्य आणि आवड जर आपल्याकडे असेल, आपण जर न थकता न हारता म्हणजे करत राहिलो प्रयत्न, तर नक्कीच आपण यशस्वी होणार आहे. आपण हा जो काही संदेश दिलेला आहे तो नक्कीच खूप सार्थ आहे आणि खरा आहे. यातून नक्कीच आम्हाला देखील प्रेरणा भेटेल. आता जर या कृषी क्षेत्राशी संबंधित काही विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील की ज्यांना भविष्यामध्ये जाऊन प्राध्यापक म्हणा किंवा कृषी शास्त्रज्ञ म्हणा किंवा संशोधन अशा पद्धतीच्या क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे किंवा पुढे करिअर करू पाहत आहेत ते, तर त्यांच्यासाठी आपल्याला काय सांगतील की त्यांनी आतापासूनच म्हणा किंवा बीएससी अग्री असेल किंवा एमएससी अग्री असेल तेव्हापासूनच त्यांनी कशा पद्धतीने सर्व गोष्टी करायला पाहिजेत? मी म्हटलं की नेट परीक्षा उत्तीर्ण होणं देखील आवश्यक आहे या सर्व गोष्टींसाठी, तर हे सगळं व्हावं किंवा संशोधनपर लेख असतील, काही लोकप्रिय लेख असतील, तर ते कशा पद्धतीने ह्या सगळ्यांची तयारी आपल्याला एकंदरीत सुरुवातीपासूनच करता येईल जेणेकरून पुढे जाऊन आपण मग लवकरात लवकर हे सर्व आपल्याला प्राप्त करू शकतो किंवा यशस्वी होऊ शकतो? खरं पाहायला गेलं तर एक जे काही दुसरे एक्झामिनेशन असतात, यूपीएससी म्हणा, एमपीएससी म्हणा, सिव्हिल सर्व्हिसेस असतात ज्याला, त्याच्या ते जर सोडून दिलं तर ही अतिशय वेगळ्या प्रकारचे एक ट्रॅक आहे असं मला वाटतं, एक अकॅडमिक ट्रॅक आहे असं वेगळ्या प्रकारचे. यामध्ये बऱ्याच लोकांना शाश्वती वाटत नाही, बऱ्याच लोकांना करिअरची शाश्वती वाटत नाही. पण जर आपण आपल्या विषयाची आवड जर असेल आपल्याला, तर आपण नक्कीच यश मिळवू शकतो. आणि ह्या विषयाची आवडच जी आहे की आपल्या त्या विषयामध्ये आपल्याला सर्वोत्कृष्ट करू शकते. म्हणून या आपल्याला जर या अशा अकॅडमिकमध्ये किंवा रिसर्चरमध्ये व्हायचं असेल, युनिव्हर्सिटीजमध्ये जर जायचं, सायंटिस्टमध्ये जायचं असेल, तर आपल्याला आपल्या विषयाचा जो काही पाया मजबूत करणे हा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि ज्यावेळेस आपण तयारी करत असताना आपल्याला आपल्या विषयामध्ये चांगले पर्सेंटाईज जाणं, पर्सेंटाईज घेऊन आपण त्या विषयामध्ये चांगल्या प्रकारचं योगदान, त्यामध्ये आपण संशोधनपर लेख असं म्हणू शकतो किंवा एक त्याला आपण एक लोकप्रिय लेख ज्याला आपण म्हणतो वेगवेगळ्या विषयावर कृषीच्या संबंधित, ते सुद्धा आपण त्याचा एक अविभाज्य घटक आहे. त्याच्याच बेसिसवरतीच आपल्याला युनिव्हर्सिटीमध्ये जज करूनच सिलेक्शन होत असतं. त्याचबरोबर आपण आपल्या विषयामध्ये अभ्यास ठेवून
सातत्यानं आपल्या विषयाशी एक गुणवत्ता राखून ठेवणं आपल्या आपल्या विषयाशी, हे एक सुद्धा एक महत्वाचं पद आहे. मला वाटतं हे असं जर आपण मेंटेन केल्यानंतर आणि न खचून जाता जर प्रयत्न केल्यानंतर नक्कीच आपल्याला भेटत. धन्यवाद सर. सध्या आपण सहाय्यक प्राध्यापक तथा कृषी शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहात, तर भविष्यात आपल्या काय म्हणत आहे किंवा पुढील भविष्यातील नियोजन म्हणा वाटचाली संदर्भात, तर आपलं म्हणजे काय नियोजन आहे किंवा काय विचार आहे भविष्यात वाटचाली संदर्भात? तसं जर पाहायला गेलं तर मी आधीच म्हणल्याप्रमाणे की नॉर्थ ईस्ट मध्ये मी सध्या मिझोराम या ठिकाणी पोस्टिंग असल्यामुळे इकडले जे शेतकरी आहे ते अतिशय एकदम अनएक्सप्लोर आपण ज्याला म्हणतो, आपल्यासारखी एवढे डेव्हलप शेतकरी नाही आहे, अतिशय तिकडलं जिओग्राफिकल लिमिटेशन असल्यामुळे म्हणा, ऍग्रिकल्चर लँडचं लिमिटेशन असल्यामुळे म्हणा, किंवा एक इनपुट्स जी काही अवेलेबिलिटी आहे ती सुद्धा या ठिकाणी एक कमी प्रमाणात आहे, त्यामुळे इकडं काम करण्यासाठी अतिशय खूप मोठा वाव आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा या लोकांसाठी म्हणजे या शेतकऱ्यांसाठी ज्याला आपण एक ट्रायबल फार्मर्स कम्युनिटी या लोकांसाठी मला काम करण्याची आवश्यकता वाटते. म्हणून भविष्यामध्ये मी माझ्या पात्रतेचा आणि माझ्या पदाचा जो काही लाभ आपण ज्याला म्हणतो फायदा या शेतकऱ्यांना देण्यासाठी मी भविष्यामध्ये तयारी करत. धन्यवाद सर. सर एक प्रश्न अजून एक विचारायला मला आवडेल की आपण आता महाराष्ट्रामध्ये अतिशय ग्रामीण भागामध्ये तिथून वाढला त्याची पार्श्वभूमी आपली ग्रामीण भागातून, नंतर पदवीचं शिक्षण, पदव्युत्तर पदवी, नंतर आचार्य पदवी, आणि यानंतर आपण एकदम भारताच्या की टोकाला जाऊन या ठिकाणी काम करत आहात, तर आपल्या महाराष्ट्रातली परिस्थिती, शेतकऱ्यांचे शेती संदर्भातली परिस्थिती आणि तिथली या परिस्थितीबद्दल आपल्याला काय सांगता येईल? नॉर्थ ईस्ट मध्ये तसं पाहायला गेलं तर स्वतः पुरतच उत्पन्न तयार करणं आणि स्वतःची उपजीविका करणं, ह्याच्या व्यतिरिक्त थोडस फक्त एक तयार करून त्याला विकणं हा या लोकांची जास्त मानसिकता आहे. आणि ऑर्गॅनिक फार्मिंग हा जो कन्सेप्ट आहे, ऑर्गॅनिक फार्मिंगचं जे काही ऍग्रिकल्चरचं जे उत्पादन आहे या नॉर्थ ईस्टमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहे, याला फक्त एक बूस्टअप द्यायची आवश्यकता आहे. आणि साहजिकच या सगळ्या गोष्टीमुळे, जिओग्राफिक लिमिटेशनमुळे, ऍग्रिकल्चर लँडच्या लिमिटेशनमुळे आपल्या इकडलं तर महाराष्ट्रामध्ये किंवा अदरच्या जे काही स्टेट्स आहेत, राज्य आहेत, त्यांच्यामध्ये खूप पाण्याची उपलब्धता आहे, सगळ्याच गोष्टींमध्ये उपलब्धता आहे, ऍग्रिकल्चर लँड भरपूर आहे, जे 2 एकर सुद्धा जे काही कृषीचं क्षेत्र आहे इकडे सुद्धा ते पाहायला भेटत. जे आपल्या इकडं शिफ्टिंग कल्टिवेशन जे काही जंगलामध्ये करत असतात ते या ठिकाणी करतात. म्हणून या लोकांना अवेअरनेस आणखीन खूप कमी आहे, लोकांना गव्हर्नमेंटच्या जे काही स्कीम्स असतील किंवा त्यांच्यासाठी काय नेमकं योजना असतील ना, त्या सुद्धा स्टेट गव्हर्नमेंटच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, ते सुद्धा या लोकांना जास्त माहीत नाही. म्हणून या ठिकाणी इकडे काम करत असताना संधीचं सोनं करायला सुद्धा हरकत नाही. या विषयामध्ये आपण एक वेगळ्या प्रकारची उंची गाठू शकतो आणि या माध्यमातूनच शेतकऱ्यांचं कल्याण आपण करू शकतो असं मला वाटतं. नक्कीच सर, आपण हे नक्कीच करू शकतो. जर आपला मनोदय तो असेल आणि इच्छा असेल तर आपण नक्कीच ही परिस्थितीमध्ये देखील आपल्या चांगल्या पद्धतीने भरीव योगदान देऊ शकता. आणि आपल्याला ते सगळं करण्यासाठी आमच्या सर्व टीमकडून, सर्व प्रेक्षकांकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. या ठिकाणी तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात, आपला जो काही हा यशप्राप्तीचा प्रवास आहे तो अगदीशय म्हणजे सहजरित्या आपल्या बोलीभाषेमध्ये या ठिकाणी आपण व्यक्त केलात. सर्व प्रश्नांचे अगदी असं खेळत आपण सगळं या ठिकाणी संवाद साधलात, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या भावी आयुष्यासाठी, अशाच उज्ज्वलदायी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. धन्यवाद.